नमस्कार। आज आम्ही इथं महायुतीचे दोन्ही उमेदवारांना घेऊन बांदेश्वर श्री भाऊलीच्या चरणी आज प्रचाराचा नारळ ठेवण्यासाठी इथं आम्ही सर्वजण जमलेलो आहोत। आणि आमचे जिल्हा परिषदचे महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमचे प्रमोदभाई कामत हे बिनविरोध काल जिंकलेले आहेत। त्यांचा पहिल्यांदा मी महायुतीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करते, त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देते। तसेच आज आमचे महायुतीचे पंचायत समितीचे बांदाचे उमेदवार आमच्या मैत्रिणी सौ रूपा सुधीर सिरसाट ह्या महायुतीतर्फे बांदा पंचायतसाठी उभ्या आहेत आणि आज त्यांच्या प्रचाराचा नारळसुद्धा आम्ही श्री बांदेश्वर चरणी ठेवलेला आहे। आणि सर्वांच्या मते मी इथं तुम्हाला सांगते की हा विजय आमच्या महायुतीचाच होईल आणि आपल्या देशात केंद्रामध्ये आपल्या देशामध्ये भाजपा सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, याचा आम्हाला जरूर फायदा होईल। आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत। एक दिलाने एक मताने आम्ही हा प्रचार करून हा विजय आम्ही नक्की संपादन करू।